नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी हरतालिकेची पूजा कशी मांडावी हे सांगितलं. तर आता मी हरतालिकेची कहाणी वाचून दाखवणार आहे. ती तुम्ही सर्वांनी ऐकावी. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर हे कहाणी ऐकल्याचं तुम्हाला जरूर पुण्य मिळेल. आणि ही कहाणी ऐकल्यानंतर आपण आरती करायची आहे. श्री हरतालिकेची कहाणी. एके दिवशी भगवान शंकर व पार्वती दोघे कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा पार्वतीने शंकराला विचारले, नाथ, सर्व व्रतांमध्ये चांगले व्रत कोणते? श्रम थोडे पण पुष्कळ फळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा. तसेच मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले तेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, 4 वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. पूर्वजन्मी हे व्रत तू हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करायचे असते. हे व्रत तू पूर्वी कसे केलेस हे तुला मी सांगतो ते ऐक. मी तुला प्राप्त व्हावे म्हणून तू लहानपणी तू मोठे तप केलेस. 64 वर्ष तर तू फक्त झाडांची पिकलेली पाने खाऊन राहिली होतीस. थंडी, ऊन, पाऊस हे सर्व तू सहन केलेस. तुझे श्रम व कष्ट पाहून तुझ्या पित्याला हिमालयाला फार दुःख झाले. आपली ही कन्या कोणास द्यावी अशी चिंता त्याला पडली. इतक्यात तेथे नारद मुनी आले व आपली कन्या ही कोणास द्यावी अशी चिंता त्याला पडली. इतक्यात तेथे हिमालयाने त्यांचा पूजा सत्कार केला व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवास झाली आहे, ती तू विष्णूला द्यावीस. तोच तिला योग्य असा पती आहे. तरी विष्णूने मला तुझ्याकडे तिची मागणी करण्यास पाठवले, म्हणून मी येथे आलो. हे ऐकून हिमालयाला अतिशय आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तिथून निघून विष्णूकडे आले. त्यांनी एक सांगून दुसरीकडे निघून गेले. नारद गेला, तुझ्या पत्याने तुला ही गोष्ट सांगितली पण तुला ती रुचली नाही. तू रागावलीस. हे पाहून तुझ्या सखीने तुला रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सखीला म्हणालीस, महादेवा वाचून मी दुसऱ्या कोणालाही मी पती म्हणून वरणार नाही. हा माझा निश्चयच आहे. असे असूनही माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचे ठरवले. अशा स्थितीत मी काय करू? हे ऐकल्यावर सखीने तुला पित्याच्या घरातून बाहेर पडण्याचा सल्ला दिला. त्यानंतर तुला ती एका घोर अरण्यात घेऊन गेली. तिथे गेल्यावर एक नदी तुझ्या दृष्टीस पडली. नदीच्या काठी एक मोठी गुहा होती. त्या गुहेत तुम्ही दोघी गेलात. त्या दिवशी तू कडक उपवास केलास. पार्वतीसह माझ्या मातीची मूर्ती स्थापन केलीस. त्या शिवलिंगाची तू मनोभावे पूजा केलीस. रात्री जागरण केलेस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. तुझ्या त्या व्रताच्या पुण्याईने त्यावेळेस माझं येथील आसन हल्ले. मी तुला दर्शन देण्यासाठी तुझ्याकडे गेलो. मी तुझ्यावर प्रसन्न झाला आणि तुझ्याकडे प्रकट होऊन तुला हवा असेल तो वर माग असे मी तुला सांगितले. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे, दुसरी माझी इच्छा काही नाही. मग तथास्तु तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असे म्हणून मी गुप्त झालो. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तू शिवलिंगाचे विसर्जन केलेस आणि सखीसह व्रताचे पाळणे केलेस. याच वेळी हिमालय तुझा शोध करत तेथे आला. त्याने तुला घरातून निघून येण्याचे कारण विचारले. तू सुद्धा तुझे मनोगत त्याला सांगितलेस. तुझा दृढ निश्चय जाणून हिमालयाने तुला मलाच देण्याचे कबूल केले आणि तुम्ही दोघींना घेऊन तो घरी गेला. नंतर काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्याने तुला मला अर्पण केले. अशा प्रकारे या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. या व्रताला हरतालिका व्रत असे म्हणतात. या व्रताचा विधी असा, ज्या ठिकाणी पूजा करायची असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे, पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे, षोडशोपचार त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी ऐकावी, रात्री जागरण करावे. या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होतो. 7 जन्मांचे पातक नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे वैभव वाढते. या दिवशी स्त्रियांनी जर काही खाल्ले तर त्यात जन्मवंदा विधवा होतात, दारिद्र्य येते आणि पुत्रशोक होतो. कहाणी झाल्यास सुवासिनी यथाशक्ती वाण द्यावी. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि शिवलिंगाचे विसर्जन करून या व्रताची सांगता करावी. भगवान शंकराने पार्वतीला सांगितलेली हरतालिकेची कहाणी 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारे गायीचे आणि गोटी पिंपळाचे पारी संपूर्ण कथा ऐकली नसेल तर तुम्ही ही कथा जरूर ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.